आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून आचरा गावात कोट्यवधींचा निधी आला. अनेक विकास कामं मार्गी लागली. त्यामुळे सरपंच पदाचे उमेदवार मंगेश टेमकर यांसह आमचे 13ही सदस्य मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाचे महिला संघटक तथा सदस्यपदाच्या उमेदवार अनुष्का गावकर यांनी व्यक्त केलाय. हो, आमचं आता प्रचाराला आमची सुरुवात झालेलीच आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो तिथे चांगल्या प्रकारे आम्हाला लोकांचा प्रतिसाद भेटतोय की नक्कीच त्यातून असं वाटतंय की लोक तर आमच्या पाठीशी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं माजी सरपंच टेमकर साहेब जेव्हा सदस्य होते, माजी सरपंच होते, त्यानंतर जे सदस्य होते त्यांनी आपल्या आचरे गावासाठी जास्तीत जास्त कामं केली आहेत. ती नागरी सुविधाच्या माध्यमातून असू दे, ग्रामनिधीच्या माध्यमातून असू दे, की अन्य कोरोनाच्या काळामध्येही त्यांनी भरपूर आम्हाला लोकांना साथ दिली आहे. हां, माजी सरपंच प्रणय टेमकर जेव्हा सरपंच होते तेव्हा महिलांच्या ज्या मागण्या होत्या की आम्हाला प्रशिक्षण मिळावं, की महिलांवरती याच्या अगोदरच्या काळामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष होत होता. बचत गटाच्या महिला असू दे किंवा आशा स्वयंसेविका असू दे, महिलांच्या ज्या जास्तीत जास्त मागण्या होत्या त्या प्रशिक्षणाच्या होत्या की आम्हाला प्रशिक्षण, आम्हाला कुठच्या तरी लेवलला प्रशिक्षण भेटण्याची गरज आहे. जेणेकरून जे अगरबत्ती बनवणे असू दे, मेणबत्ती बनवणे असू दे, बाकी अन्य प्रशिक्षण आणि त्याशिवाय मार्केटिंगचं. तसं प्रणय मॅडमांनी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं. त्याशिवाय त्यांना उत्कृष्टरित्या मार्केटिंगच्या संदर्भात देखील माहिती दिली व आता आमच्या महिला मार्केटिंग पण करत आहेत आणि स्वतःचा रोजगार ते स्वतः निर्माण करत आहेत. आमदार साहेबांनी 5 वर्षाच्या आमदार साहेब असू दे की खासदार साहेब असू दे, 5 म्हणजे मला आता ग्रामपंचायत सदस्य राहून मला 5 वर्ष झाली, पण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही जी गावासाठी जी कामं मागितली, पारवाडीचा रोड असू दे किंवा आमचा पिरावाडीचा रोड असू दे, वरच्यावाडीचा रोड असू दे, प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांनी आचऱ्यासाठी आम्हाला कोटीचा निधी दिला आहे आणि ती कामं आता सध्या पूर्णत्वास आलेली आहेत. त्यामुळे लोकांचं पाठबळ पूर्णपणे आमच्या बाजूने आहे. त्याशिवाय पक्षाच्या वतीने मला संजय गांधी समितीवरती मी 2.5 वर्ष काम केली. ते सुद्धा आमचे आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून मी 2.5 वर्ष काम केलं संजय गांधीचं. त्याच्यामध्ये मी टोटली 49 टोटल मी आपल्या निराधारांना लाभ मिळवून दिला. त्यांना पण आता असं वाटतंय की आमची पूर्ण बॉडी आहे, म्हणजे टेमकर साहेब आहेत, त्याच्यानंतर आमची माजी सरपंच प्रणय मॅडम आहेत, त्या आम्ही सर्वांनी एकत्र येऊन त्यांना लाभ संजय गांधी तसेच श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवून दिला. त्यांचंही आम्हाला पूर्णपणे पाठबळ भेटणार आहे. हो, टेमकर साहेबांनी आतापर्यंत टेमकर साहेब जेव्हा सरपंच होते तेव्हाही त्यांनी जास्तीत जास्त कामं केली आहेत. त्याच्यानंतर सदस्य होते तेव्हाही त्यांनी जास्तीत जास्त कामं केली आहेत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनामध्ये होतो. म्हणजे आम्हाला तेव्हा आम्ही नवीनच होतो, अनुभव पण नव्हता. तेव्हा टेमकर साहेब यांनी म्हणजे गावासाठी कशी कामं करायची, गावाचा विकास कसा करायचा हे आम्ही त्यांच्याकडून खूप शिकलो आणि त्यांनी विकासाची बरीच कामं केली आहेत गावासाठी. विजयाचा विकास नक्कीच आम्ही कॉन्फिडन्सने सांगू शकतो की मेन गोष्ट म्हणजे जो जिल्हा परिषदचा जो निधी आहे, बाकीचा निधी आहे तो आमच्या गावासाठी भेटलाच नाही. पण जो आमदारांचा निधी आहे, खासदारांचा निधी आहे, ग्रामपंचायत पातळीवरचा निधी आहे तोच फक्त आमच्या गावासाठी, आचरे गावासाठी वापरला गेला आणि त्यातूनच आचरे गावाचा 5 वर्षामध्ये विकास झालेला हे तर मी बघते.
त्यामुळे पूर्ण आमच्या गावाचं पूर्ण पाठबळ आमच्या पॅनलला सपोर्ट करणार आहे आणि नक्कीच आम्ही निवडून येणार आहोत ही मी आशा व्यक्त करते. आणि मला माझ्या गावात आम्ही आणि त्यातून आम्ही नक्कीच निवडून येणार आहोत हे माझ्या गावावरती माझा विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.